ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या ॲथर शोरूम, मुंबई गोवा हायवे, कुडाळ. हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर. संपर्क 9730 10 64 77. आमच्या कोकणावर आणि सिंधुदुर्गावर सगळ्यांचंच प्रेम असतं. तसंच बघायला गेलं तर आता म्हणजे जे अभिनेत्री असतील, अभिनेता असतील आणि कॉमेडी फेम असतील ह्यांचं देखील भरभरून प्रेम आहे. आणि याच अनुषंगाने आपण कणकवलीमध्ये ओम यादव कॉमेडी फेम हे आपल्या सोबत आहेत. कोकण साद लाईव्हमध्ये ओमजी तुमचं नमस्कार, स्वागत आहे. पहिल्यांदा आमच्या सिंधुदुर्गात येत आहे, कसं वाटतंय, काय सांगा? येस, प्रथम कोकण साथ टीमचे आभार की या ठिकाणी आमच्या भावना जाणून घेतल्या. पुणेकरांच्या गौतमी आणि मी बेसिकली आम्ही पुण्यातून आलो आहे, परंतु प्रचंड प्रेम या ठिकाणी कोकणात मिळतं आहे. कोकणाची साधी माणसं खूप भावली. येताना पण आम्ही बऱ्याच ठिकाणी थांबत आलो, मजा आली. आणि कोकणातल्या लोकांना खरंच माणुसकी हा प्रकार खूप, किंवा एक जीव लावणं हा प्रकार खूप जाणवला या ठिकाणी. मगाशी सुद्धा जेव्हा आम्ही ओपनिंगला गेलो होतो तेव्हा सुद्धा अगदी मुंगी शिरायला जागा नव्हती, एवढं प्रचंड प्रेम या ठिकाणी कणकवलीकरांचं मिळालं. या प्रेमाबद्दल मनपूर्वक नम्रपणे सगळ्यांचा आभारी आहे. आमचा जिल्हा हा सिंधुदुर्ग जिल्हा आहे, पर्यटन जिल्हा आहे. या पर्यटन जिल्ह्यामध्ये फिरायला आवडेल? येस, नक्की. खरं म्हणजे लहानपणापासून जेव्हा मी शाळेत होतो, स्कूलमध्ये, तेव्हा सहली या कोकणातच यायच्या. त्यामुळे पहिल्यापासून समुद्रकिनारा, आपल्या महाराष्ट्राचं नशीब आहे की आपल्याला मोठा समुद्रकिनारा लाभला आहे. आणि त्याच्यामुळे पहिल्यापासून एक्साइटमेंट होती समुद्रकिनाऱ्याची. आणि त्यातल्या त्यात सिंधुदुर्ग जिल्हा हा खूप निसर्गाने नटलेला आहे. तर नक्कीच फिरलोय लहानपणी खूप, आणि कालपासून सुद्धा या ठिकाणी जसा वेळ मिळेल तसं फिरतोय. आणि आणखी फिरायला आवडेल. जे महाराष्ट्रभरातून या ठिकाणी पाहत असतील त्यांनाही विनंती आहे की वेळ काढून निसर्गात या. आपण तर सिमेंटच्या जंगलात राहतोच आहे पुणे मुंबईमध्ये, परंतु जरा निसर्गाच्या जंगलात आल्याशिवाय स्वतःला आपण शोधणं जे म्हणतो ते निसर्गात आल्याशिवाय होऊ शकत नाही. आणि तेच या ठिकाणी कोकणात मिळत आहे. या निसर्गात या म्हणून सांगणाऱ्या आपण कोकणवासियांना काय सांगाल, तुम्ही काय संदेश द्याल? हे टिकवलं पाहिजे. जे गावपण आहे, इकडे आल्यावर गावपण, जे मी पण तसा पुणे जिल्ह्यातला ग्रामीण भागातूनच, परंतु आता कामामुळे शहरी भागात असतो, तर गावपण हे टिकवलं पाहिजे. आणि त्यातल्या त्यात कोकणला म्हणजे काय म्हणू आपण, आशीर्वाद आहे, देवाचा आशीर्वाद आहे की एवढं निसर्गाने भरभरून दिलं आहे की ते जपलं पाहिजे. कारण निसर्ग आहेत तर आपण आहे. मागे कोरोना आला, त्याच्या आधी जगभरात सुनामी आल्या. हे सगळं निसर्गाबरोबर आपण जे काय अन्याय करतोय निसर्गावर, त्याचीच ही परतफेड निसर्ग करतोय. जो ओझोनचा थर आहे पृथ्वीवरचा, कोरोनाच्या काळात बघा ओझोनचं जे होल त्याला पडलं होतं, जेव्हा सगळं इंडस्ट्रियल सगळे थांबले होते, इंडस्ट्री सगळी थांबली होती, जेव्हा प्रदूषण कमी होत होतं, रस्त्यावरून गाड्या कमी धावत होत्या, तेव्हा निसर्ग परत जागेवर आला. त्या 4-5 महिन्यामध्ये तो सिग्नल होता खरं म्हणजे निसर्गाचा की वेळेत सावध व्हा. निसर्ग महत्त्वाचा आहे. निसर्ग आहोत तर आपण आहोत, आणि निसर्ग नाही तर आपला पण शेवट आत्ता नाही, परंतु काही शेकडो वर्षांनी तर नक्कीच आहे. आपल्या पुढच्या पिढ्यांना हे भोगावं लागेल. त्यामुळे आत्ताच जागा होऊया जेवढं शक्य आहे. मी म्हणत नाही की कामधंदा सोडून निसर्ग वाचवायला जा, परंतु जेवढं आपल्या हातात तरी नक्कीच आहे. एक प्लॅस्टिकचा कागदसुद्धा न फेकणं सार्वजनिक ठिकाणी, हे सुद्धा निसर्ग वाचवण्याचं एक सोपं एक उदाहरण आहे. तर जेवढं शक्य आहे आपण करूया. निश्चित. धन्यवाद ओमजी, आपल्या कोकण साथशी बोलल्याबद्दल. निसर्ग वाचवायला पाहिजे, कोकण पण वाचलं पाहिजे, गाव पण वाचवायला पाहिजे, असंच या ओमजींनी पुण्यात राहतात पण कोकणाच्या लोकांना सांगितलं. आणि कोकणातील लोक देखील हे टिकवतील हीच अपेक्षा आपल्याला सर्वांना व्यक्त होत आहे. कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश पुचडे, कोकण साद लाईव्ह, कणकवली.